अशी ओवाळी। तर वसुबारसपासून आपल्या दिवाळी सणाला सुरुवात होते, म्हणजे घरोघरी दिवे लावले जातात, रांगोळी काढली जाते। तर तुम्हा सगळ्यांनाच दीपावलीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा। हॅपी दिवाळी सगळ्यांना। नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये। तर हा वसुबारस स्पेशल व्हिडिओ असणार आहे। तर वसुबारस हा जो सण आहे, दिवाळीचा पहिला दिवस, हा माझ्यासाठी आणि माझ्या दोन्ही कुटुंबासाठी खूप खास आहे। कारण की तिथीनुसार आज माझ्या बाळाचा वाढदिवससुद्धा आहे। कारण की माझ्या बाळाचा जन्म जो आहे तो वसुबारस या दिवशीच झाला होता। त्यामुळे दरवर्षी न चुकता मी वसुबारस हा जो दिवस आहे तो जरा स्पेशल करण्याचा प्रयत्न करत असते। तर आज सकाळी मी इकडे बेसनचे लाडू करायला घेतले होते आणि झालं असं की बेसन जे आहे ते कढईमध्ये खूप जास्त झालं होतं। त्यामुळे मी अर्ध करून अशा पद्धतीने भाजून घेत होती आणि पाय भरपूर दुखत होते। कारण की आपल्याला माहिती आहे की बेसन भाजायला बराच वेळ जातो आणि त्यात 2 सेक्शन केले होते तर डबल वेळ लागणार होता। त्यामुळे मला माझ्या आईने आयडिया दिली की तू किचनवर बसून बेसन जे आहे ते भाजून घे, म्हणजे पाय पण दुखणार नाही आणि बेसनसुद्धा खमंग असं भाजून होईल। तर ही आयडिया खरंच कामी आली। मस्त बसून मी आरामात बेसन जे आहे ते भाजून घेतलं आणि लहान मुलं बघा जसं मोठे करतात ना तसंच त्यांना करायचं असतं। पण इकडे गरम होतं सगळं, त्यामुळे त्याला फक्त 1 मिनिटासाठीच बसवलं होतं, त्याचीसुद्धा हौस पूर्ण होऊ दे म्हणून। तर मांडीवर बसून तोसुद्धा मस्त बेसन जे आहे ते भाजायला मदत करत होता। तर बेसन मस्त असं भाजून झालेलं आहे, ते थंड होत आहे तोपर्यंत आम्ही सगळ्यांनी चहा घेतला। कारण की थकवा तर आलाच होता आणि चहा पिल्याशिवाय थकवा काही जातच नाही, हो की नाही? तर हे सगळं करता करता संध्याकाळसुद्धा झाली होती आणि आज छोटंसं सेलिब्रेशनसुद्धा आम्ही करणार आहोत। तर केक कट नाही करणार मी, कारण की तारखेनुसार जेव्हा नोव्हेंबर महिन्यामध्ये बाळाचा वाढदिवस असेल ना, तर त्या दिवशीच एक छोटंसं सेलिब्रेशनसुद्धा असेलच, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेलच। तर आज मला हे सगळं आवरून मला बाळाला घेऊन जायचं आहे झुडिओमध्ये। आई म्हणाल्या एकतरी त्याला नवीन ड्रेस आणूया आपण, आज त्याचा वाढदिवस पण आहे आणि दिवाळीचा पहिला दिवससुद्धा आहे। तर म्हटलं यायला उशीर होईल, त्यामुळे मी कुकर लावून जात आहे, जेणेकरून कितीही वेळ झाला तरी पटकन पुढचं स्वयंपाक मला आवरता येईल। तर बाहेर अशी रांगोळी काढली होती मी आज, पण बाळाचा इकडे पाय पडला खेळता खेळता आणि तो मला सॉरीसुद्धा म्हणाला। जनरली जेव्हा कधी मी रांगोळी वगैरे काढते ना, तो अजिबात त्याच्यावरती पाय वगैरे देत नाही, पण काही हरकत नाही। आणि दिवाळीच्या दिवशीच आपण शुभ लाभ किंवा लक्ष्मीची पावलं जी आहेत ती लावत असतो। माझी ही जी पावलं आहेत ना पावसामध्ये निघून गेली होती, त्यामुळे मी रिटर्न नवीन काही लावलीच नव्हती। तर आमच्या आईंनीही आत्ताच गेल्या होत्या स्टेशनला, तेव्हा ह्या पावलं, स्वस्तिक आणि शुभ दीपावलीचे जे काही स्टिकर्स वगैरे असतात ना ते आणले होते, तर ते सुद्धा मी आज लावून घेते। तर खरंच खूप प्रसन्न वाटत आहे। अगदी साधं सिंपल सेलिब्रेशन असणार आहे दिवाळीचं सुद्धा म्हणा किंवा वाढदिवसाचं सुद्धा म्हणा, पण खरंच खूप छान वाटत आहे। हे तुझं पण पायाला दाबलेलं। तर लक्ष्मीची पावलं लावताना प्रशिक बाळाचं सुरू होतं की माझ्यासुद्धा पायांचं तू मस्त व्हिडिओ काढ, फोटो काढ। तर घरातलं सगळं काही आवरून झालं, रांगोळी वगैरे काढून झाली, त्यानंतर दिवे लावणीची तयारीसुद्धा मी करून ठेवलेली आहे, स्वयंपाकसुद्धा अर्धा झालेला आहे। तर इकडे आता त्याला आवडतील ते कपडे मी घेणार आहे आणि तेच कपडे आज त्याला घालणार आहे औक्षण करताना। तर झुडिओ जे आहे ना ते आमच्या घरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे आणि प्रशिकचं ना इकडे आलं की अगदी मनमोकळेपणाने तो अगदी खेळत असतो, इकडे तिकडे फिरत असतो आणि त्याला हे सगळं बघायला खूप आवडतं। आणि इकडे ना माझ्या साईजचे काही ड्रेस होते, तर त्याचं म्हणणं होतं की तुला पण यातला एक ड्रेस घे ना आई, तुला पण एक ड्रेस घे ना, असं त्याचं सुरू होतं। म्हणजे चांगलं वाटलं की त्याला असं असतं की माझ्यासाठी घेतेस ना तू, तर तुझ्यासाठी पण काहीतरी घे ना। म्हणजे ही जी मॅच्युरिटी आहे ना ती त्याला एवढ्या लहान वयामध्येच आहे, तर खूप छान वाटतं। तर छान शॉपिंगसुद्धा झाली, आम्ही घरी आलो, आईंनी देवपूजा केली होती आणि मला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देवपूजा जी आहे ती वसुबारसची वेगळी मांडता नाही आली, मंदिरामध्येच आम्ही छोटंसं जे काही डेकोरेशन आहे ते केलं होतं। तर आता बाहेर जे आहे ते दिवे मी लावून घेते आणि हे दिवेसुद्धा आमच्या आईंनी आणले होते जेव्हा त्या स्टेशनला गेल्या होत्या आणि बाकीचे जे काही जुने दिवे आहेत ते सुद्धा मी उद्या काढणार आहे लावण्यासाठी। ते छान आता दिवे मी लावून घेते आमच्या अंगणामध्ये।
तर ही सगळी माझी कामं होईपर्यंत बेसन पीठसुद्धा थंड झालं होतं आणि आता विचार केला वेळ आहे माझ्याकडे, लवकर सगळं काही आवरलं होतं, तर लाडूसुद्धा बांधायला घेऊया. त्यामुळे बघू शकता ही जी रेसिपी आहे ना बेसन लाडूची, मी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. तुम्ही नक्की बघा मैत्रिणींनो. आणि जसं की मी सांगितलंच की बेसन जे आहे ते भाजताना थोडासा वेळ लागला मला, पण काम जे आहे ते खूप छान झालं होतं. अगदी खमंग बेसन जे आहे ते भाजून निघालं होतं. आणि बेसनच्या लाडूमध्ये हेच महत्त्वाचं असतं, बेसन जे आहे ना ते कुठेही कच्चं नाही राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये जर कच्चेपणा राहिला ना तर बेसन लाडू इतके काही चवदार होत नाहीत. पण जास्त मेहनत तर बेसन भाजण्यामध्ये घ्यावी लागते आणि साखर त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी सुद्धा मेहनत घ्यावी लागते. तर हे सगळं झालं माझं काम आणि त्यानंतर लाडू जे आहेत ते आम्ही बांधायला घेतले होते. तर मला ह्या कामामध्ये आमच्या आई आणि प्रशिक बाळाने सुद्धा खूप मदत केली. पुढे तुम्हाला दिसेलच. प्रशिकचं असंच असतं, म्हणजे प्रत्येक लहान मुलांचं असंच असेल ना की जे मोठी कामं करतात ना, मोठ्यांना बघून त्यांनासुद्धा उत्साह येतो, त्यांना एक क्युरियासिटी असते की आम्ही पण ही कामं केली पाहिजे, आम्हाला पण ही कामं जमू दे किंवा नाही जमू दे, पण आम्ही प्रयत्न तर नक्कीच करणार. तर त्याचंसुद्धा तेच असतं, काहीही काम करताना तो नेहमीच सगळ्यांना मदत करत असतो. काका, बाबा, आजी, आई प्रत्येकाला तो मदत करतच असतो. आणि यातनंच मुलं ह्या ज्या गोष्टी असतात ना, तर ह्याच लहान लहान कामांमधनं आपल्या अनुभवांमधनं लहान मुलं शिकत असतात आणि त्यांचेसुद्धा अनुभव ते तयार करतात आणि एक खूप परफेक्ट व्यक्ती म्हणा किंवा परफेक्ट काम कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पुढे जाऊन कामीसुद्धा येतात. तर इकडे छान बेसन जे आहे त्याच्यामध्ये साखर मिक्स करून झालेली आहे माझी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला प्रत्येकीचाच हा अनुभव असेल की लग्नाच्या आधी जेव्हा दिवाळी यायची ना तेव्हा आपण फक्त वरवरचीच कामं करायचो. म्हणजे चकलीचं पीठ वगैरे जे आहे ते आई मळून ठेवायची, आपण फक्त चकल्या पाडायला मदत करायचो. तळणीचं काम सगळं काही आपल्या घरच्या ज्या मोठ्या असतील, आपली आई असेल, काकू असेल, मावशी, आजी, तर त्या बायका सगळ्या करायच्या. आपण काय फक्त करंजीवरती चमचा फिरवणं किंवा शंकरपाळीवरती चमचा फिरवून त्याला आकार देणं अशी छोटी मोठी कामं आपण करायचो. त्यामुळे या ज्या रेसिपीज आहेत ना कशा बनवतात आपल्या आई आजी ते काही इतकं माहितीच नसतं आपल्याला. पण लग्नानंतर म्हणजे तुम्ही वर्किंग असू दे, नॉन वर्किंग असू दे, तर लग्नानंतर ही जबाबदारी आहे ना आपल्यावरती येते आणि आपण ती करतो सुद्धा, नाही असं नाही. आता मी जर म्हणजे जॉब म्हणा किंवा आपलं शिक्षण म्हणा ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला ह्या गोष्टीकडे इतका काही आपला कल नसतो किंवा ह्या गोष्टीमध्ये आपण कधी एवढा इंटरेस्टसुद्धा घेतलेला नसतो. पण आता आपल्याकडे वेळ आहे, आपलंसुद्धा एक कुटुंब झालेलं आहे नवीन. जेव्हा आपण सासरी येतो तर तेव्हा या सगळ्या गोष्टींना आपण हळूहळू का होईना पण करायला शिकतोच. मी सुद्धा काही सुगरण नाही आहे किंवा स्वयंपाकामध्ये मी सुद्धा परफेक्ट अजिबातच नाही आहे. पण मी लग्न झाल्यापासून दरवर्षी होईल तशी दिवाळीची तयारी म्हणा, दिवाळीचं फराळ म्हणा हे करत असते. आणि आईंच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा वेगवेगळे रेसिपीजचे व्हिडिओ बघून म्हणा मी हे पदार्थ बनवायला शिकली आहे आणि अजूनही शिकतच आहे. तर तुमचाही असाच अनुभव आहे का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, इकडे आमचे लाडूसुद्धा आता तयार झालेले आहेत. प्रशिक बाळाने कामात मदत केली आहे म्हटल्यावर पटापट तर होणारच आहेत. काही नाही, तो अगदी शिकत असतो आणि पसारासुद्धा करत असतो. पण लाडू जे आहेत ते फायनली छान असे तयार झाले आहेत आणि इतके टेस्टी झाले आहेत ना, सगळ्यांना खूप आवडलेसुद्धा. आणि तुम्हीसुद्धा बेसनचे लाडू कसे बनवले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इकडे लाडू वगैरे झाल्यानंतर प्रशिकच्या आजींनी प्रशिकला छान असं फ्रेश केलं, अंघोळ घातली त्याला, कारण की त्याचं आता औक्षणसुद्धा करायचं आहे. तर जुडिओमधनं हे बघा, हे त्याला कपडे आणलेले आहेत. अजून एक टॉप आणलेला आहे त्याला, स्वेटशर्ट म्हणतो ज्याला आपण, तर ते आणलेलं आहे. पण ते साईजने थोडंसं लहान आहे, त्यामुळे आई म्हणाल्या की ते एक्सचेंज करून आण, कारण की त्याला ते जास्त दिवससुद्धा घालता येईल, कारण की आता थंडीचे दिवससुद्धा सुरू होत आहेत आणि स्वेटशर्ट जे आहे ते खूप कामी येतं लहान मुलांना. तर ते जे आहे ते सुद्धा मी चेंज करायला जाईलच आज उद्या जेव्हा फ्री होईल तेव्हा. तर इकडे प्रशिक बाळाचा मस्त मेकअप सुरू आहे, आजी त्याला छान मेकअप करून देत आहेत त्याचा. तर छान इकडे आमचा बड्डे बॉय आता रेडी झालेला आहे. त्याचं औक्षण करायला घेतलं, त्या क्षणी त्याला क्लिक झालं की अरे केक कुठे आहे, आणि तो लगेच फ्रीजकडे गेला केक शोधायला, पण केक नव्हता आणला. तर थोडासा तो रडलासुद्धा.
तर केकचा थोडासा आम्हाला बॅड एक्सपिरियन्स आलेला आहे. आमच्याच इकडे खूप मोठी फॅक्टरी आहे नावाजलेल्या ब्रँडची. त्या ब्रँडचं आता इकडे मी नाव नाही घेणार, पण त्या ब्रँडमधनं आम्ही एक केक आणला होता, पण तो केक खूप खराब निघाला होता. त्यामुळे तिकडनं आम्ही आता केक आणणं बंद केलेलं आहे. त्यामुळे यावेळेस मी केक नाही आणला त्याच्या ह्या वाढदिवसाला, तिथीनुसार असणाऱ्या वाढदिवसाला. त्याला मी सांगितलं की आपण जो काही तुझा वाढदिवस आहे 12 तारखेला, तर त्याला आपण केक जो आहे तो ऑर्डर करूया. चांगला फ्रेश होममेड केक बनवू घरी, किंवा आपण घरी जे केक बनवतात ना ताई वगैरे, तर त्यांच्याकडनं आपण ऑर्डर करूया. तेव्हा तो शांत झाला आणि मग त्याचं छान असं औक्षण करून घेतलं आणि सगळ्यांनी लाडूसुद्धा एन्जॉय केलं. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा दिवस. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आमचा फॅमिली रुटीन ब्लॉग, तो मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बेसनचे लाडूसुद्धा कसे वाटले ते सुद्धा सांगा. भेटूया लवकरच.